नमस्कार. कौल कवितेचा आजच्या या चौथ्या भागामध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तिसऱ्या भागामध्ये तुम्ही आमच्या कवितेला अतिशय चांगल्या प्रतिक्रिया दिल्या याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आजच्या या चौथ्या भागामध्ये मी आपल्यासमोर एक नवीन कविता घेऊन आलो आहे. त्या कवितेचे शीर्षक आहे प्रेमाचा आशय. ही प्रेम कविता आहे. प्रेमाच्या विरहातून निर्माण झालेली ही कविता मी आपल्या समोर सादर करतोय चालीच्या स्वरूपात. मज माहित नव्हतीस तेव्हा, मज माहित नव्हतीस तेव्हा, मी तुझ्यात गुंतलो नव्हतो. तुझ हसण्याचे पाऊल पडले अन मी तुझ्यात राहिलो होतो. मज माहित नव्हतीस तेव्हा. गंध सुवा सुगंध कस्तुरीच्या सुवासात तो सापडतो. तुझ हे नसेल जर माहित, ते तुला समजवण्यास मी धडपडतो. मज माहित नव्हतीस तेव्हा. दिवस असो वा रात्र असो, तुझा मुक्त गंध मला लाजवतो. तुझ चालण्याचे पाऊल पडते अन मी तुझ्यात ओढीला जातो. मज माहित नव्हतीस तेव्हा, मी तुझ्यात गुंतलो नव्हतो. तुझ हसण्याचे पाऊल पडले अन मी तुझ्यात राहिलो होतो. भावनांचा तप्त किनारा, भावनांचा तप्त किनारा, तुझ्या रुसण्याने खवळतो. वेदनेचा बेभान वारा, वेदनेचा बेभान वारा, माझ्या प्रेमाचा आशय ढवळतो. मज माहित नव्हतीस तेव्हा, मी तुझ्यात गुंतलो नव्हतो. तुझ हसण्याचे पाऊल पडले अन मी तुझ्यात राहिलो होतो. मज माहित नव्हतीस तेव्हा. कौल कवितेचा आजच्या या चौथ्या भागातील ही प्रेम कविता आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट देऊन कळवा. आणि आपल्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आपले राहुल वेद पाठक हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि भेटूया पुढील कवितेसह पुढील गुरुवारी. धन्यवाद.